लोकसभेच्या निवडणुका 30 एप्रिलच्या आत होतील असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. जागा वाटप सुरळीत होईल असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तसंच वंचित बहुजन आघाडीबद्दल लवकरच बैठक घेऊन ठरवणार असंही उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास माजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका 30 एप्रिलच्या आत करतील, कारण त्यानं कोणीतरी सांगितलं की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल. राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः माझ्यासोबत संजय कोण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. वंचित बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि मला वाटतं 1-2 दिवसांमध्ये संजय तुम्ही आणि शिवसेनेचे 1-2 नेते वंचितचे नेते, आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न. वेगळा फॉर्म्युला म्हणतात 12-12-12 नाही, असं कुठेही माझ्याकडे फॉर्म्युला आलेला नाही. त्याच्यामुळे जे काय आहे ते प्रत्यक्ष भेटून मी आणि ते बोलत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती बोलणं योग्य.